श्री हरिओम ट्रेडर्समध्ये 850 NM ची कॉर्डलेस इम्पॅक्ट रेंच अवेलेबल झाली आहे। ही मशीन 12 ते 32 नट बोल्ट पर्यंत काढू शकते। ही ब्रशलेस आहे आणि एकदम पॉवरफुल। याच्याबरोबर 2 बॅटरीज, एक फास्ट चार्जर आणि ॲक्सेसरीज मिळालेले आहे। रिव्हर्स फॉरवर्ड पण आहे याला। हेवी अशी मशीन आपल्याकडे अवेलेबल झाली आहे।